प्रवीण मांजरेकर यांच्या जाण्यानं पत्रकारिता आणि जिल्ह्याच्या नाट्य क्षेत्राचं मोठं नुकसान झाल्याची भावना जिल्हा पत्रकार संघाच्या शोकसभेत सर्वांनीच व्यक्त केली. पाहूयात. एकत्र आलेलो आहोत. आपली जिल्हा कार्यकारिणीची ही खास बैठक आपण आयोजित केली आहे. आपले सहकारी आणि जिल्हा पत्रकार संघाचे सहसचिव प्रवीणजी मांजरेकर यांचे दुःखद निधन झालं. खेळत असताना त्यांचं प्राणज्योत मालवली. ती खरंच जिल्हा पत्रकारांसाठी आणि संपूर्ण जिल्ह्यातल्या पत्रकारांसाठी फार मोठी दुःखद घटना होती. शॉकिंग न्यूजच होती ती. आणि आपल्या सर्वांच्या समक्ष त्यांनी आपला प्राण सोडला. आम्ही त्यांना वाचवू पण शकलो नाही. जिल्हा कार्यकारिणीमध्ये त्यांनी सहसचिव पदावर जबाबदारी घेतल्यानंतर खूप चांगलं काम त्यांनी जिल्हा पत्रकार संघासाठी केलं होतं. जिल्हा पत्रकार संघाबद्दल त्यांची फार मोठी तळमळ होती. आणखी त्यातच त्यांची परवा प्राणज्योत मावळली. मी जिल्हा पत्रकार संघाचा सचिव या नात्याने त्यांना भावपूर्ण जिल्ह्यातील पत्रकारांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि त्यांच्याबद्दल आमचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार आदरणीय माजी अध्यक्ष नाईक साहेब, आमचे प्रदेश प्रतिनिधी जेटे साहेब उपस्थित आहेत, मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय संदीपजी आहेत, लोकेश साहेब आहेत, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत सामंत आहेत, सगळेच मुख्यालयातले पत्रकार आहेत. तर आपण सर्वांनी त्यांच्याबद्दल 2 शब्द बोलावेत अशी मी विनंती करतो. एवढा हरउडणारी माणूस, ॲक्च्युली माझी आणि त्यांची तेवढे जवळचे संबंध आत्ताच आले जिल्हा पत्रकार संघात हे झाल्यानंतर. परवा गावड्यांचे एक छोटी पोस्ट वाचली आणि पुढारीतली न्यूज वाचली. त्यात त्यांच्याबद्दलची अतिशय त्रोटक पण व्यवस्थित अगदी संपूर्ण माहिती दिलेली होती. कलाकार असलेला माणूस, जिल्हा पत्रकार संघात अनेक जबाबदाऱ्या पार पाडण्याची कुवत असलेला माणूस, सामाजिक बांधिलकी म्हणून काम करणारा माणूस, असा माणूस असा अचानक एक्झिट घेणं म्हणजे समाजाचं आणि पर्यायाने या सर्व आपल्या जिल्हा पत्रकार संघाचं ते एक प्रकारे नुकसान झालेलं आहे. फार मोठी हानी झाली आहे. माझं तर म्हणणं असं आहे की जिल्हा पत्रकार संघासाठी च्या कामात असताना त्यांना जो एक्झिट घेतली ती एक प्रकारे जिल्हा पत्रकार संघासाठी ते शहीद झाले असं माझं वैयक्तिक मत आहे. अशा हरउडणारी माणसाला जर अशा प्रकारचं मरण येणं आपल्यासाठी फार मोठी दुर्दैवी घटना आहे. मी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने व देवगड तालुका आणि सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण. या वर्षी असं म्हणजे स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं. ते ज्यावेळी आले सकाळी भेटले म्हणजे मला बोलले, संदीप आमचे न उतरणारे 11 जण असले तरी आमची भरपूर टीम असते, 20 जण तरी आम्हाला टी शर्ट म्हटलं. आता आम्ही सगळ्यांना 15 जण तरी पण म्हटलं बघू आहे एवढे ते म्हणजे सगळ्यांसाठी हे करायचं. मला वाटतं नाईक साहेबांना सुद्धा पाठी लागून चला सगळ्या मोठ्या वरिष्ठांना घेऊन यायचं, सगळ्यांना ते एकत्र करायचं. आणि ही घटना सगळ्या आमच्या स्पर्धा संघापासून व्यवस्थित सुरू असताना 4 वाजता 4:15च्या दरम्यान ती घटना झाली. खूप म्हणजे आम्ही गेले 2 दिवस आम्ही सगळेच आमच्या मुख्यालयातील पत्रकार अस्वस्थ आहोत. कारण का आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलं आणि अशी घटना घडली. आता काही सांगून येत नाही, परंतु घटना घडली खूप म्हणजे आम्हाला बोलायला पण असं सुचत नाही. म्हणजे असा दिलदार मनाचा माणूस होता. पत्रकारितेत सुद्धा आपण खूप चांगलं काम केलं. नाट्यकार मिळाला त्याने आत्ताच एखादे भाग घेऊन केलेला होता. तसंच तो मैदानावर पोचवला. खूप वाईट होता. मी एवढंच मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली तुमच्या मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने. आमची ओळख खूप वर्षापासूनची म्हणजे कसं तो तरुण भारतमध्येच असल्यामुळे त्याची आणि माझी ओळख अतिशय कसं माहिती आहे का, कधीही त्याने काही गोष्ट त्याला सांगितली की फोन करून एखादी की बातमीच्या बाबतीत, कारण तो या उपसंपादक म्हणून तो या डेस्कवर होता, त्याला सांगितली तर तो सांगायचा नाही मी बघणार बघतो आणि तो बघायचा.
आणि मग बाकी आम्ही अवधूतला सांगायचो, अरे त्याच्या मांजरेकरकडे काय या बातमी पाठवली ती जरा बघ. तर अवधूत म्हणायचं काय हरकत नाही, या मांजरेकरकडे पाठवलं ना मग. असं असताना नंतर आम्ही घेत आलो. आणि काल तो इथे ग्राउंडवरती मी जेवत होतो तिथे आला आणि त्याने माझ्या पाठीवर हात मारला आणि म्हणाला, या सामंत काय तुम्ही इलाज बरा वाटता, आमचे तुम्ही खूप या ज्येष्ठ आहात, तुम्ही इलाज बरा वाटतो, या जेव्हा मी त्याला विचारलं काय या तू जेवलास काय, तर म्हणाला हो मी जेवलो, जा तू, अरे आता या तुमचाच संघ विजयी होणार, तू जातो खेळतो, असं मी त्याला मी हे केलं, काय त्याला सांगितलं. मला याच्यातून एक आणि त्याचा पुढचा जो काय झाला, मी हे कॉमेंट्री जो सांगत होता त्याच्या बाजूच्या खुर्चीवरच बसलो होतो, त्याच्यामुळे तो थेट मला दिसत होता. आणि तो जो पडला ना तो परत हल्लाच नाही, म्हणजे त्या जागेवरच परत त्यांनी अशी हे केलं नाही, एका बाजूने असं पडलं तर तो तसाच होता. त्याचं ते बघून जे काय ना त्या मला ती एक आठवणसुद्धा येते. आता या उमेश आणि मी इकडून असे आलो या ग्राउंडच्या तिथून, तर त्याला मी सांगितलं ग्राउंडकडे काही बघवत नाही. मध्ये असल्यामुळे उपसंपादक या नात्याने आम्हाला त्यांच्याशी कायम संपर्कात राहायला लागायचं. त्यांना कुठल्याही बातमीसाठी कधीही आम्ही जरी फोन केला तरी ते कधीही आमच्यावर चिडलेले नाहीत. एवढ्या वर्षामध्ये म्हणजे मला आता तरुण भारतकडे 15 वर्ष होतात, कधीही ते आमच्यावर म्हणजे रागाने बोलले, चिडून बोलले असं काही झालेलं नाही. सामंत सर म्हणाले त्याप्रमाणे त्यांना एखादी बातमी सांगितली तर वालावलकर बघतो, करतो, उद्या येईल, असंच त्यांचं नेहमी सांगणं असायचं. इव्हन ते आम्हाला सांगायचं वालावलकर काय त्याच्यात आणखीन काही सुधारणा असेल तरी करून दिली तरी चालेल, आम्ही ते करू. या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर नाट्यकर्मी होते ते. मी पण हल्लीच एका नाटकामध्ये काम करतो, त्यांनी तर खूप नाटकं केली, म्हणजे नाटकांमधून काम केलं आहे. तरी पण त्यांनी नटसम्राट बसवलं होतं नाटक. त्यावेळी त्यांचा मला फोन आलेला की वालावलकर तुम्ही खास नाटक बघायला याच, काही अभिनयामध्ये तुम्हाला वाटलं सुधारणा करायची असेल सांगितलं तर मला आनंद होईल. म्हणजे एवढ्या ग्राउंड लेवलवर जाऊन म्हणजे जमिनीवर पाय असलेला असा एक कलावंत, असा एक पत्रकार आपण या निमित्ताने गमावलेला आहे, त्याचं अतिशय दुःख आहे. तर या निमित्ताने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. मांजरेकर सर म्हणजे एक काय म्हणतात ते आमच्या मालवणी भाषेत सांगायचं तर गोडा माणूस होते, गोडे माणूस होते. म्हणजे असा कुठल्या पद्धतीचा कोणाला त्रास नाही, काय नाही. आपण सतत कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटलं तरी हसतमुख भेटणे आणि पुढे जाणे, आणि ते सतत म्हणजे जसंही पत्रकारितेत त्यांचं काम होतं तसं क्रीडा आता स्पर्धा आयोजन झालं, स्पर्धेत त्यांचा सहभाग म्हणजे त्याच उत्साह आणि तो प्रत्येक क्षेत्रात असायचा. मग अशी घटना घडता नाही होती. अशा पद्धतीच्या आपण स्पर्धा घेतल्या आणि त्याच्यातून काय मुद्दाम ही घटना कोणीतरी केली नाही आहे, झाली नाही आहे, पण आपण काय त्याच्यातून शिकू आणि काय पुढे जाऊ, हा ह्याच्या निमित्ताने या शोकसभेतून काहीतरी आपण गेलो आणि पुढे गेलो आणि त्या कुटुंबियांसाठी आपण काय करू शकू ह्याच्यावर सुद्धा थोडासा एक जर विचार झाला ह्याच्यात तर एक बरं होईल. माझ्याकडून सर्व मालवणच्या पत्रकारांच्या वतीने आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. तसा माझ्या तर ओळखीचा साधारणतः एक 7-8-10 वर्षापासून आहे. तरुण भारतमध्ये उपसंपादक म्हणून तो काम करत होता एवढी माहिती होती. पण प्रवीणपेक्षा राजेश आणि इतर लोकांशी जास्त संबंध होते. पण जेव्हा मी जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष होतो त्यावेळी तो तालुक्याचा अध्यक्ष होता. आणि मला आठवतं विनायक गावसचं प्रकरण झालं होतं आणि विनायक गावसला पोलिसांनी ताब्यात घेतल्याशी मला मेसेज सकाळीच हरिश्चंद्र पवारने पाठवला. मी लगेच प्रवीणला फोन केला आणि प्रवीणला म्हटलं, प्रवीण मी येतो सावंतवाडी, आपल्याला सावंतवाडीच्या तलावाच्या काठावरती एक महापालिकेच्या समोर छोटंसं असं तंबू बांधलेलं आहे कायमस्वरूपी, तर तिथे आपल्याला उपोषणाला बसायचं आहे, तू ये. तेव्हा लगेच मला म्हणाला प्रवीण की या नक्की तुम्ही, आपण बसूया. म्हटलं जिल्ह्यातले पत्रकार हळूहळू येतील, आपण सुरू करू. मी घरी सांगितलं की आज मी येईन, संध्याकाळी नाही. आणि एक 10 मिनिटांनी मला पुन्हा अर्ध्या-2 तासानंतर हरिश्चंद्राचा फोन आला की त्याला सोडलं. मग मी प्रवीणला सांगितलं की मी येत नाही, त्याला सोडलं. तर त्या घटनेचं प्रवीणने एवढं एक्साइटमेंट होती की तो सतत मला त्या गोष्टीची कधी भेटला की आठवण करून द्यायचा. आणि प्रवीणची पण हल्ली एक अर्धा तास बोलणं झालं. प्रवीणचे तालुक्यातल्या पत्रकारांबरोबर खूप चांगले अटॅचमेंट होते, खूपच जवळीकतेचे संबंध होते सगळ्या पत्रकारांचे. आणि काल पण तो उत्साही होता. 2 तारखेचं निमंत्रण नाईक साहेबांच्या बाजूला होता आणि खूप उत्साही होता.
असं वाटलं नव्हतं. आपल्या स्पर्धा सकाळपासून एकदम आनंदात सुरू होत्या. आपण खूप असे आनंदाच्या उच्च पातळीवर होतो आणि ही दुर्दैवी घटना घडली. नंतर मला जे जाणवलं ते सांगतो की पत्रकारांची जी एकजूट होती आपल्या जिल्ह्यात ती मला ती खूप भावली. म्हणजे आपण सगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीने हॉस्पिटलला सगळेजण गोळा झाले होते, ज्या लोकांच्या भावना होत्या आपल्या पत्रकार मित्रांच्या, आणि एक ऑफ द रेकॉर्ड म्हणजे आपल्याला की शेवटी पत्रकारच मोठ्या संख्येने होते अशा प्रसंगी. म्हणजे मला त्यातनं मी एक गोष्ट शिकलो की पत्रकारावर प्रसंग आला तर पत्रकारच धावतात अग्रक्रमाने. त्यामुळे आपल्यामध्ये स्पर्धा भले ही व्यावसायिक पातळीवर असेल परंतु वैयक्तिक पातळीवर स्पर्धा असू नये हे मला त्यातनं एक जाणवलं. दुसरं असं जाणवलं, मी सहज माझ्या तोंडून एक वाक्य आलं की माणसाला खायला अन्न मिळालं, अंगावर कपडे मिळाले आणि राहायला घर मिळालं. एवढ्या 3 गोष्टी मिळाल्या की नंतर मिळेल तो बोनस. म्हणजे बाकी ह्या 3पेक्षा दुसऱ्या गोष्टींसाठी एक्साइटमेंट व्हायची गरज नाही. एक्साइटमेंट आणि ईर्ष्या ही जी काय आहे ना, ही यापुढे आपल्याला परवडणारी नाही आहे. त्यामुळे आहे ते जीवन शांतपणे जगणं आणि काम करता करता जे यश मिळेल त्यात समाधान मानणं एवढंच आपल्या हातात आहे. आणि ठीक आहे, आपण आता सगळेजण बोलू, शोकसभा होतील, 15 दिवसांनी आपण सगळेजण विसरून जाऊ. त्या फॅमिलीचा काय हा प्रश्न मला नेहमी सतावतो की त्याची बायको असेल, मुली असतील, त्या लोकांचं काय आहे. म्हणजे घरी जगणार कोण थांबणार नाही आहे, पण त्या कुटुंबाला तो त्रास होईल, त्याला जी पोकळी जाणवेल ती भरून निघणार नाही. आणि मी काल प्रवीण गेल्यानंतर ज्या पोस्ट वाचल्या त्यातनं माझ्या एक गोष्ट लक्षात आली की प्रवीणला आपण समजत होते जेवढा तो लहान नव्हता. म्हणजे रंगकर्मी खरोखरच त्याच्या नाटकातलं काम एवढं अप्रतिम होतं की मलासुद्धा वाटलं रे प्रवीण इतका मोठा होता, आपण पण त्याला ओळखू शकलो नव्हतो. आणि अशा परिस्थितीत प्रवीण गेला. माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपण एकमेका ज्यात चंदू सामंत म्हणाले तसं की ठीक आहे, जग काय थांबणार नाही आहे. कुंभमेळ्यात मागच्या वेळी गेले, त्याच्या आदल्या कुंभमेळ्यात तरी कुंभमेळा भरणार आहे. तसंच स्पर्धा ह्या सुरू राहतील, एखाद्या वर्षी गॅप राहील, पुढच्या वेळी सुरू, पण ते होणार कधीतरी. पण होताना आपण ती तुमची अतिशय चांगली सूचना आहे की ज्यांचे आरोग्य ठीक आहे, ज्यांचं आरोग्याचे सगळे रिपोर्ट व्यवस्थित आहेत त्यात लोकांना उतरायला द्यायचं. याची कारण जग थांबून चालणार नाही, आपल्याला करायचंच आहे. ट्रेनमधनं माणूस पडून म्हणून ट्रेन थांबत नाही. आपण मरताना बेडवर थांबणं बेडवर झोपायचे थांबणार नाही. आपल्याला हे जग आहे, आपण माणसाच्या जन्माला चालू राहणार. परंतु अशा घटनांमधून आपण शिकायला पाहिजे की आपली काळजी सर्वांनी आपण घेऊया. आणि मला ह्या गोष्टीचा खूप दुःख आहे की आपल्यातला एक खूप चांगला, आणि असं वाटलं नव्हतं की प्रवीण आपल्यातनं निघून जाईल. आपल्या कार्यकारिणीत प्रवीण आला तेव्हा पण उत्साहाचं वातावरण होतं, कारण त्याचं बोलणं अतिशय गोड, जसं आता अमितने म्हटलं त्याप्रमाणे खूपच चांगला माणूस. तो आपल्यातून असा अचानक गेला तर आपण सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे, हीच त्याच्यासाठी श्रद्धांजली ठरेल. मी बोलेन की नाही मला शंका वाटते, कारण हा आघातच एवढासा आहे की मी माझ्या डोळ्यादेखत पाहिला. आणि मी असं घडल्यानंतर 2-3 दिवस मला झोपही येत नाही आणि अस्वस्थ होते. तर यापूर्वी असं माझा सहकारी अशोक देसाई म्हणून समोर आम्ही चर्चा करत होतो, अर्ध्या तासात तो गेला. प्रवीणचं जाणं हे नक्कीच म्हणजे संपूर्ण सिंधुदुर्ग पत्रकारितेला पोकळी आणणार आहे. आता यांनी म्हटलं तसं मलाही काल वाटलं, तर ते व्हिडिओ पाहिल्यानंतर हा एक प्रोफेशनल नटसम्राट, तो व्हिडिओ बघितल्यानंतर वाटलं की आपण त्याला काहीच दिलं नाही. मी काल हेच वाक्य बोललो की एवढा मोठा नटसम्राट प्रोफेशनल पद हे रंगकर्मी आपल्या जिल्ह्यात आपल्या पत्रकारात आहे हे आम्हाला उशिरा कळलं. मला कळलं, पण म्हटलं नाटकं साधन गावागावात नाटकं होतात, दिग्दर्शन असेल तशा पद्धतीचं होईल. परंतु काल त्याचे 2-3 प्रयोग बघितले मी यांनी पाठवलेले. नटसम्राट म्हणजे प्रत्यक्ष घाणेकर वगैरे मोठमोठ्या लोकांनी जसा नटसम्राट केला लागून तसा नटसम्राट. आणि मला एक त्याचं एक हे सांगतो की तो जे काम हाती घ्यायचा त्याला तो 100% द्यायचा प्रयत्न करायचा. म्हणजे त्या नटसम्राटच्या भूमिकेत मला भीती वाटत होती कदाचित काल तो पडला, पण त्याच्या आधी तो कसा वाचला जात ना असं आश्चर्य वाटतं. कारण त्याने नटसम्राटची जी भूमिका केली, त्याला चोर वगैरे म्हटलं, तिची आई मुलगी म्हणते आणि तो नटसम्राट छातीत कळ येऊन पडतो, ते आजही जर बघितलं इथं माझ्याकडे आहे तर अक्षरशः वाटतं की तो इतक्या भूमिकेत जातो. तसं पत्रकारितेत सकाळी तो माझ्याशी येताना मी मुद्दाम त्यांच्याबरोबर येतो. खरं म्हणजे मला माझं 70 वर्ष पूर्ण झालं आहे, पण ग्राउंडवर मलासुद्धा आवडतं क्रिकेट बघायला, खेळायला. तर त्यांच्याबरोबर आलो, येताना सांगतो सर यावेळी आपण ट्रॉफी आणणारच, आम्ही हा खेळ हारजीत आहे आणि आपण आनंदासाठी खेळतो. सगळे पत्रकार आपले मित्र आहेत, त्यामुळे आपण मैत्रीचे क्रिकेट सामने खेळूया. त्याने पटलं.
आल्यानंतर दुर्दैव कसं असतं, वेळ येते. आपण स्पर्धा तुम्ही भरलं, तुम्ही संदीप सांगतो की शेवटी हे कोणामुळे होतं, कसं होतं, तुम्ही स्पर्धा भरवल्या म्हणून ते असं घडलं, अघटित नाही. पण त्यांची वेळ होती, तिथं नसता तर त्या काही दुसऱ्या ठिकाणी देता येईल, कारण त्यांची वेळ भरली होती. कारण जे आपण जेटे साहेबांनी म्हटलं की तिसऱ्या मिनिटात, चौथ्या मिनिटात त्याला रुग्णालयात डॉक्टरांच्या ताब्याने, सुदैव त्याचं असं होतं की दोन्ही सर्जन तिथं उपस्थित होते, डॉक्टर ग्राउंडवर उपस्थित होते. पण शेवटी त्याची वेळच होती, त्याचं आयुष्य ते तेवढं होतं. तर त्यामुळे ते घडलं. आयुष्य हे क्षणभंगूर असतं आणि हे आपण वारंवार दिसतं. तर त्या दिवशी मागाशी जसं ह्यांनी आपल्या चंद्रकांत सामान्य सांगितलं तसं शेवटी काय असतं, आम्ही म्हणूनच आपण पत्रकार 24 तास पत्रकारिता करतो, बघत नाही. ह्याच्यासारखे एकदा पिछा पाडला की आपण जेवलो तर जेवतो किंवा नाही, परंतु आपल्या आरोग्याची काळजी आपण घेत नाही. आता माझा उत्सव माझ्या छातीचं दुखायला लागलं ना, तर मी घरी सांगायला घाबरतो का, ते सगळं टेन्शन घेते. पण अशावेळी मी स्वतः स्कूटर करतो आणि एखाद्या डॉक्टरकडे BP आणि चेक करून घेतो, मग काय हे नाही. अशा पद्धतीने आपण केलं. आपल्या पत्रकार परिषदेने 3 नोव्हेंबर 3 डिसेंबर हा दिवस असा ठरला आहे की सर्व पत्रकारांची आरोग्य तपासणी केली पाहिजे. पण आपण काय करतो, ते प्रयोग कार्यक्रम म्हणून करतो. तसं करूया नको. मी काय म्हणतो, आता आमचे अध्यक्ष खूप ॲक्टिव्ह आणि अतिशय ह्या दृष्टीने आहे. तर त्या दृष्टीने माझी या निमित्ताने अशी आहे की 50च्या आसपास जे पत्रकार गेले, 85च्या, त्यांना दर 6 महिन्यांनी काहीतरी प्रोग्राम ऐकून 6 महिन्यांनी फुल चेकअप, त्याचं ब्लड हे असतं बघा, ते काय म्हणतात त्याला, लिपिड प्रोफाईल, ती केलीच पाहिजे. मुख्य हे आजारपणाचं कोलेस्ट्रॉल वाढलं, बॅड कोलेस्ट्रॉल जर असेल ना, तर असे अटॅक पटकन येऊ शकतात. त्या दृष्टीने आपण बॅड कोलेस्ट्रॉल किंवा हे चेक करणं, मी माझी विनंती राहील सह्यांना, आपल्या पत्रकार संघाच्या अध्यक्षांना आणि तुमच्या कार्यकारिणीला, की दर 6 महिन्यांनी आपण असा एक कार्यक्रम करूया की त्याचं संपूर्ण लिक्विड प्रोफाईल करून घ्यायचं आणि त्याच्यात आपल्याला परफेक्ट कळतं. आणि सुदैवाने म्हटलं की आपली पत्रकार संघटनेमध्ये एकजूट एवढी आहे संघटना, बरं कुठल्या ह्याच्या असू नये वर्तमान, की ती जनतेला, राजकीय पक्षांना माहिती आहे, नेत्यालाही माहिती आहे, डॉक्टर्स, अधिकारी, कलेक्टर सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आपण जर अशा प्रकारे काही जर प्रोग्राम आखला तर तुम्हाला सगळं म्हणजे KLEपासून तुम्हाला वाटतं मुंबईचे डॉक्टर्स पाहिजेत ते सुद्धा येऊ शकतील. तर असं आपण एक हे आखूया की हे सगळं हार्ट स्पेशालिस्ट किंवा सगळं, आणि ते सगळं देतात, काही करायला लागत नाही आपल्याला. तर त्या दृष्टीने आपण तसं करूया. कारण प्रवीणचं जाणं म्हणजे खरं माझा, मी म्हटल्याप्रमाणे प्रवीण म्हणून मी ओळखतो मांजरेकर, एक उपसंपादक. आणि उपसंपादक म्हणजे कसं असतो, फील्डवर जो काम करतो तो खरं म्हणजे खूप त्याला हे असतं. उपसंपादक हा तुमच्याकडनं आलेला असतं ते करून देणं, परंतु तो चतुरस्र होता, तो करायचाच, आपलं त्यात घालायचाच. पण तो गावात काल आम्ही गेलो बघितलं, गाव तिथं खूप दुर्गम भागात आहे आणि घरही खूप उंच, परंतु तिथं गर्दी इतकं रीग लागली होती त्यांच्या इथं. तो गेली 20-25 वर्ष क्रिकेट स्पर्धा, नाट्यस्पर्धा गावात घ्यायचा आणि ते सुद्धा क्रिकेटच्या मैदानावर झालं. त्याबद्दल आम्हाला अतिशय दुःख आहे. कारण आमच्या जिल्हा पत्रकार संघामध्ये ते पहिल्यांदा सहसचिव झाले आणि ते इतके ॲक्टिव्ह, म्हणजे ज्या पहिल्या आपल्या 6 जानेवारीच्या कार्यक्रमातसुद्धा त्यांचे मला जवळजवळ 5-50 फोन अगोदर, आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी फोन, किंवा कार्यक्रम बरा झाला ह्याच्यासाठी पण संध्याकाळी फोन. इतकं ते एक्साइट असायचे की मग कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे, एवढ्यासाठी ते सातत्याने त्यांची धडपड असायची. परत सूत्रसंचालनासारखं काम त्यांनी स्वतःहून घेतलेलं होतं. त्याच्यात त्यांनी मला अगोदर सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी सगळं काय ते बघणार आहे. म्हणजे अशा सगळ्या कार्यक्रमांसाठी त्यांची जी धडपड नेहमी असायची. असा एक महत्त्वाचा आपला पदाधिकारी आपण गमावला आहे, त्याबद्दल मी मनापासून दुःख व्यक्त करतो. खरं तर प्रवीण मांजरेकर आणि माझे अनेक वर्षाचे संबंध आहेत. तो ज्यावेळी सातारडा वार्ताहर म्हणून तुरुंगातला होता, तिथपासून मी त्याला ओळखतो आहे. त्याची ती जी चढती कमान होती ती सातारड्यातून बांधा प्रतिनिधी, बांध्यावरून तो सावंतवाडीत आला. म्हणजे सावंतवाडीत त्यावेळी तो मदत करायचा, डायरेक्टली उपसंपादक झाला नव्हता. पण त्याच्यानंतर मग त्याची जी ॲक्टिव्हनेस बघून या सगळ्या गोष्टीतून त्याला मग तरुण भारतनं उपसंपादक केलं. आणि या सगळ्या प्रक्रियेत मी जरी नसलो तरी तो त्यावेळेपासून मला ओळखायचा. फक्त त्याला एकच माहीत नव्हतं की माझं गाव तोरसं आहे, त्याच्या गावाच्या बाजूला आहे, हे त्याला शेवटपर्यंत माहीत नव्हतं. पण ज्यावेळी तो पत्रकार संघाचा ते जेठेसाहेब असताना तो अध्यक्ष झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या म्हणजे पहिलं वर्ष तो जेठेसाहेब असताना, दुसरं वर्ष मी असताना तो अध्यक्ष ज्यावेळी होता, त्यावेळी त्याचे मला सगळं
माझ्यासाठी तो नेहमीच आपली चर्चा बोलणं होत असतं. मग एक दिवस तो सावंतवाडी क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानेच मला भेटला आणि मला विचारायला लागला की तुमचं घर कुठे आहे. म्हणजे त्याला वाटत होतं मी तोरसकरमध्ये कदाचित कुडाळमधला असेल, वेंगुर्ल्यातला असेल असं त्याचं काही नाही. पण ज्या दिवशी त्याला मी सांगितलं ना की प्रवीण तुझं जे घर आहे सातोसं ना त्याच्या बाजूलाच म्हटलं माझं गाव आहे. म्हणजे त्याला इतका आनंद झाला की त्या क्रिकेट स्पर्धेच्या ह्याच्यातच त्याने मला मिटिंग मारली की तुम्ही माझे बरं आला गावाच्या बाजूच्या हाताने गावाला. आणि हे बांद्यातले सगळे पत्रकार असतानाचा प्रसंग होता त्यामुळे त्या सगळ्यांना खुश झालं. मी त्यावेळी आपण बांद्यावाले सगळे माझ्याबरोबर होते. मग आपण सगळी चर्चा केली. पण एवढा हरवंदरी माणूस म्हणजे काल आम्ही ज्यावेळी नाईक साहेब म्हटलं तसं सातोशे गावात आम्ही गेलो त्यावेळी आम्हाला कळलं की सातारा पंचक्रोशीमध्ये सातत्याने नाट्यस्पर्धा सातत्याने क्रिकेट स्पर्धा भरवण्याचं काम प्रवीण मांजरेकरच करत होता. दुसरं कोण नाही. त्याचा सगळ्यात मोठा पुढारी हा. ह्या स्पर्धा सामाजिक भावनेने काम करणारा एकमेव कलाकार आणि त्यामुळे जे त्याचे जे लोक जमलेले आहेत गावातले ते हे एकाच भावनेने त्याचा तो मित्रपरिवार होता. आम्ही सगळे पत्रकार होतो पण मित्रपरिवार इतक्या मोठ्या प्रमाणात होता आणि इतके लोक होते की गाड्या लावायला जागा होती. अशी परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती. म्हणजे प्रवीणने एवढं कमावलं म्हणजे सातोशेसारख्या ग्रामीण भागातून आम्ही त्याच्यानंतर येताना पण नाही चर्चा केली की हा माणूस त्या गावातून येऊन सावंतवाडीमध्ये आपलं करिअर कसं काय निर्माण केलं असेल. कारण आम्ही सातत्याने शहरात राहणारे लोक आहोत आणि तो ग्रामीण भागातून त्यावेळी शिक्षण गेलं. मी वांगणकर बसलेले, संदीप देसाई, नाईक साहेब बसलेले, मी बसलेलो त्यावेळी आमची त्या बाजूच्या घरात चर्चा होती की ह्या गावातून माणूस भले बांध्यात जाईल पण सावंतवाडीत जाऊन सेटल होणं साधं काम नाही. कारण अशा पर्यंत तो एकुलता एक होता. म्हणजे घरात त्यांचे बहिणी 3 बहिणी आणि हाय असे 4च भावंड होती आणि त्याच्यानंतर आम्हाला कळलं की हा एकुलता एक होता. आणि अशा परिस्थितीत त्याने आणि पूर्वी गावातल्या म्हणजे सावंतवाडीतल्या सगळ्या पत्रकारांना तो गावात बोलवायचा आपल्या गणेश चतुर्थी असू दे, दिवाळी असू दे. पण इतकी अटॅचमेंट सगळ्या लोकांशी त्याची होती की अशा चांगला पत्रकार आज आम्ही गमावलो आहोत. त्यामुळे त्याने मी मनापासून दुःख व्यक्त करतो. दुसरी गोष्ट अनेकांनी व्यक्त केली की स्पर्धेच्या निमित्ताने आपलं हेल्थ चेकअप आहे. मुळात आम्हीसुद्धा आता माझं वय आता 57 झालेलं आहे. म्हणजे माझी मिसेस सातत्यानं हे करते. मी सुद्धा काल घरातून सांगून आलेलो की मी आज खेळायला आहे कुडाळच्या संघात. ती बोलली खेळायला जायचं नाही, उतरायचं नाही तुम्ही. तिच्यानंतर मला 10 फोन की तुम्ही खेळायला जायचं नाही, ग्राउंडवर खेळायला जायचं नाही. म्हणजे घरातल्या माणसांची आपल्याबद्दल अटॅचमेंट असते. मी जरी कुठेही गेलो माझा फोन लागला नाही तर त्यांना माहिती आहे बाळासाहेब बरोबर असला लगेच तिचा फोन याला असते. हे फोन का उचलत नाही आहे म्हणजे मी मग लगेच याला फोन असतो समोर आहे त्याला विचार. म्हणजे अशी घरातल्यांची काळजी असते. म्हणजे आपण स्वतः त्याच त्याला काही आपले शारीरिक इजा असेल पण आम्ही सातत्याने चेकअपमध्ये मी असतो. आता माझं कसं माझे 1-2 ऑपरेशन झाले. मी सातत्याने ह्या आरोग्याच्या फील्डमध्ये मी परवाच्या दिवशीच मी लिलावतीतून माझा हेल्थ चेक करून आलो. त्यामुळे माझी पत्नी सातत्याने सांगते तुम्ही त्या खेळाच्या ग्राउंडवर जाऊ नका. म्हणजे अशी एक घरातल्यांची भावना असते आणि ही सगळ्या पत्रकारांच्या बाबतीत असतेच नाही असं नाही. आणि त्याच्यात हे झालेला होता की ना की त्याला नाटक आणि क्रीडा ह्याच्याशिवाय दुसरं काही छंदच नव्हतं. हे 2 छंद एवढे होते ना. सावंतवाडीची स्पर्धा ही त्याच्या काळातच सुरू झाली आहे. तुमचं ओरस्त मुख्यालयाचं जे सुरू झालं त्याच्यानंतर त्याने सावंतवाडी सुरू केली. परवा सुद्धा मी दोडामार्गात गेलो. दोडामार्गवाले मला म्हणलं की ओरसने जशी स्पर्धा सुरू झाली आम्ही दोडामार्गात करतो तुम्हाला यायचं आहे. आता काय होतं स्पर्धा ही स्पर्धा असते. तिथं जाणं कोणाचं नाही हे काय आपल्या हातात नसतं हे नियतीचं आहे. पण अशा गोष्टीत आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत. पत्रकारिता आपलं क्षेत्र हे सगळ्या गोष्टी आहेतच पण आपलं जीवन सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आपल्यानंतर आपल्या पाठीमागच्यांचं काय हे सुद्धा काही अंशी हे होतं. आता त्याच्या 2 मुली आहेत, बायको आहे, त्यांच्या फॅमिलीचं पुढे काय असं पण निर्माण होतं ना. कारण त्याला आणि कोण आधार नाही. मग अशा बाबतीत आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यांसाठी आम्ही मदत करतो नाही असं नाही पण किती मदत करणार हा पण विचार आपल्याकडं. मी अनेकांना सांगतो तुम्ही तुमच्या बाबतीत पत्रकारितेतून आहात पण त्या पलीकडे जाऊन स्वतःच्या फॅमिलीच्या आणि ह्याची काळजी घ्या. आर्थिक सक्षमता असल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. आणि प्रवीणच्या पाठीशी आम्ही सगळे आहोत आणि भविष्यात त्याला जेवढी मदत करता येईल तेवढी आपण करणार आहोत. हे आता परवा आमची नाईक साहेबांशी चर्चा झाली. आता जिल्हा पत्रकार संघ म्हणून जर करायचं म्हटलं तर आपण त्याला मर्यादा आहे. ते सामुदायिकपणे मदत
अशा पद्धतीने आपण करू शकतो आणि ते त्याला करायला पाहिजे. जेवढे आपल्याला शक्य आहे तेवढी आपण मदत करू शकतो. इतरांकडून कोणाकडून जर मदत मिळून द्यायचा प्रयत्न असेल तर प्रत्येकाने करायला पाहिजे. आम्ही तेव्हा करणार आहोत. आणि मग अशी याने म्हटलं हेल्थ चेकअप करतात तो एक सुद्धा उपक्रम आपण राहू. फक्त काय होतं की त्या तालुक्यातून आता देवगडमधून समजा सावंतवाडी आणि जिल्हा मुख्यालय असं धरून ठराविक ठिकाणी 1-2-3 ठिकाणी आपण करू जेणेकरून तिकडचे लोक तिथे येऊ शकतात. त्यात सगळ्यांनाच एवढं लांब येणं शक्य नाही. कदाचित देवगडवाल्यांनी म्हटलं हो आपण करतो पण त्यांची जशी पत्रकारांची संख्या आहे त्या पद्धतीत आपण तो हेल्थ चेकअप होऊ संध्याकाळी आणि ते गरजेचंच आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रत्येकाने काळजी घेऊन करायला पाहिजे. प्रवीणसारखा एक महत्त्वाचा मोहरा आम्ही आमच्याकडून रमवला त्याबद्दल जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष आहे आणि सगळ्याच पत्रकारांचे आमच्या कार्यक्रमाचे